नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपले स्वराज्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग आहे बाईक मेंटेनन्सवरती. तर आज आपण आपली बाईकची चेन बघू शकता, खूप रस्ट झाली आहे, एकदम ड्राय झाली आहे. तर आज आपण आपल्या बाईकच्या चेनला क्लिनिंग आणि प्लस लुब्रिकेशन करणार आहोत. तर आपली बाईक आहे क्लासिक 350 आणि जे प्रोडक्ट मी ऑनलाईन मागवले तुम्ही बघू शकता. हे आहे मोतूलचं चेन क्लीनर आणि सेकंड आहे मोतूलचं चेन लूब. चला पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघू शकता की आपली चेन एकदम प्रॉपर क्लीन झाली आहे. तर प्रोसेस असा होता की पहिला आपण चेन क्लीनरचा यूज केला, नंतर लेफ्ट ओव्हर ग्रीस आपण कपड्याने काढला, पुसलं चांगल्यापणाने आणि लास्टमध्ये आपण चेन लुब्रिकेशन केला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.